हाय फ्रेंड्स. तर आज आपण घेणार आहोत, आज टेन्स नाही घेणार आहोत. आज आपण काय घेणार आहोत की पावसाळ्यामध्ये जी जनरल वाक्य बोलली जातात इंग्रजीमध्ये, ती वाक्य आज आपण घेणार आहोत. बिकॉज यू शुड हॅव सम मटेरियल टू डू सम प्रॅक्टिस. मग पावसाळ्यामध्ये नेमके इन द रेनी सीझन विच टाईप्स ऑफ सेंटेन्सेस वी कॅन स्पीक, ते सर्व सेंटेन्स मी ते घेतलेले आहे. आणि बघा, बोर्डवर फक्त तुम्हाला समजून द्यायचं आहे. आणि या सर्व वाक्यांची PDF तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळणार, किंवा माझं इंस्टाग्राम चॅनल आहे याच नावाने, चॅनलच्या नावाने, त्यामध्ये सुद्धा तुम्हाला याची PDF मिळून जाईल विथ मराठी मिनिंग. ओके, फक्त आज आपल्याला हे समजून घ्यायचं आहे. आणि हाऊ टू यूज इन आर डे टू डे कॉन्व्हर्सेशन दिस ऑल सेंटेन्सेस. ओके, कसे वापरायचे ते पण आपल्याला शिकायचं आहे. ओके, तर मग चला व्हिडिओकडे वळूया. ओके, बघा, पावसाळ्यात बोलली जाणारी इंग्रजी वाक्य. आता ऑलरेडी इट्स द रेनी सीझन, सो डेफिनेटली वी नीड सम सेंटेन्सेस. अँड ऑलरेडी आय टोल्ड यू वन थिंग, एव्हरीथिंग वी कॅनॉट ट्रान्सलेट इन इंग्लिश ॲज इट इज. फ्यू थिंग्स वी नीड टू लर्न. काही गोष्टी आपल्याला शिकाव्या लागतात, ॲज इट इज शिकाव्या लागतात, म्हणून आपण आज ते शिकणार आहोत. तर बघा इथे, द स्काय इज क्लाउडी टुडे. आज आभाळ आहे असं आपण म्हणू शकतो जनरली, म्हणून इथे क्लाउडी हा शब्द वापरायला करू. डोंट वरी अबाउट दॅट. त्यानंतर इट्स अबाउट टू रेन. पाऊस येणार किंवा पाऊस येण्याची शक्यता आहे असं म्हणू शकतो. इट्स क्लाउडी टुडे, इट्स अबाउट टू रेन. आज आभाळ आहे, पाऊस येणार. अशा पद्धतीने आपण जोडू शकतो आणि डे टू डे लाईफ कॉन्व्हर्सेशनमध्ये यूज करू शकतो. ओके, त्यानंतर बघा, इट इज ड्रेझलिंग. आता ड्रेझलिंग काय आहे बघा, रिमझिम पाऊस पडतो. इट्स क्लाउडी टुडे अँड अनएक्सपेक्टेडली ड्रिझलिंग स्टार्टेड. आणि अचानक ड्रिझलिंग सुरू झाली. इट इज ड्रिझलिंग, म्हणून म्हटलं आहे इट इज ड्रिझलिंग. ड्रिझलिंग म्हणजे रिमझिम पाऊस, एकदम फवाऱ्यासारखा जो पाऊस पडतो ना, त्याला म्हणतात ड्रिझलिंग. यू कॅन यूज दिस सेंटेन्सेस. ओके, आता बघा, फोर्थ सेंटेन्स आहे, देअर विल बी रेन इन ऑल पार्ट्स टुमारो. आता बघा इथे रेन कसं आहे, हा रेन इथे मी ॲज अ नाऊन म्हणून वापरलेला आहे. रेन हा शब्द कसा आहे, नाऊन म्हणून पण वापरता येतो आणि वर्ब म्हणून पण वापरता येतो. त्यात काही वाक्य आहे ते तुम्हाला सांगतोच. बघा, देअर विल बी रेन इन ऑल पार्ट्स टुमारो. उद्या सर्व भागांमध्ये पाऊस पडणार. देअर विल बी अ रेन, देअर विल बी रेन इन ऑल पार्ट्स टुमारो. देअर विल बी रेन इन ऑल पार्ट्स टुमारो. उद्या सर्व भागांमध्ये पाऊस पडणार. त्यानंतर डोंट गो आउट इन द रेन. पावसात जाऊ नकोस, पावसात जाऊ नकोस. त्यानंतर 6, यू विल गेट ड्रेंच ऑर वेट. बघा इथे ड्रेंच हा शब्द पण वापरू शकतो, वेट पण वापरू शकतो. म्हणून इथे काय म्हटलं आहे, डोंट गो आउट इन द रेन, यू विल गेट ड्रेंच ऑर वेट. ड्रेंच म्हणजेच ओलवणे. पावसात जाऊ नकोस, नाहीतर तू ओलावशील किंवा भिजशील. डोंट गो आउट, यू विल गेट ड्रेंच ऑर वेट. ड्रेनच्या ठिकाणी वेट पण हा शब्द वापरू शकतो. ओके, वेट म्हणजे ओलावणे आणि ड्रेंच म्हणजे पण ओलावणे. त्यानंतर इट इज अ टोरेन्शियल किंवा ड्रायव्हिंग रेन. टोरेन्शियल रेन मीन्स इट इज अ टोरेन्शियल रेन. मुसळधार पाऊस आहे. टोरेन्शियल रेन मीन्स मुसळधार पाऊस आहे, किंवा ड्रायव्हिंग रेन पण म्हणू शकता. हा पण इथे शब्द तुम्ही वापरू शकता. ड्रायव्हिंग किंवा टोरेन्शियल, दोनपैकी एक. इट इज अ टोरेन्शियल रेन किंवा इट इज अ ड्रायव्हिंग रेन, म्हणजे मुसळधार पाऊस आहे. त्यानंतर बघा, इट्स रेनिंग. आता बघा इथे मी वर्ब फॉर्ममध्ये वापरला आहे रेनिंग. रेन हा शब्द वर्ब फॉर्ममध्ये वापरला आहे. आतापर्यंत इथे काय होता, नाऊन होता. इथे वर्ब फॉर्ममध्ये इट्स रेनिंग कॅट्स अँड डॉग्स. हे सेंटेन्स मी बरेचदा सांगितलं आहे तुम्हाला, बाकीच्या व्हिडिओमध्ये पण कळलं असेल. आता हे इन्फॉर्मल आहे. इन्फॉर्मल म्हणजेच डे टू डे लाईफ कॉन्व्हर्सेशन्समध्ये तुम्ही यूज करू शकता. इट्स रेनिंग कॅट्स अँड डॉग्स. इथे पण त्याचा अर्थ हाच होतो की मुसळधार पाऊस सुरू आहे, बाहेर मुसळधार पाऊस सुरू आहे. इट्स रेनिंग कॅट्स अँड डॉग्स. ओके, ही फ्रेज आहे, पण कशामध्ये वापरायचं ते, इन्फॉर्मल कॉन्व्हर्सेशन, डे टू डे कॅज्युअल कॉन्व्हर्सेशन. ओके, फॉर्मल नाही आहे. त्यानंतर माय हेअर इज सॉफ्ट ऑर ड्रेंच ऑर वेट. बघा इथे 3 शब्द वापरू शकतो, सॉफ्ट, ड्रेंच, वेट. यापैकी काही, माय हेअर इज सॉफ्ट, ड्रेंच ऑर वेट. 3 पैकी कोणता आहे? माय हेअर इज ड्रेंच, माझे केस ओले आहेत. किंवा माय हेअर इज वेट, माझे केस ओले आहेत. माय हेअर इज
त्यानंतर कोणता शब्द आहे? सॉफ्ट. माझे केस ओले आहेत. या 3 शब्दांपैकी कोणताही शब्द वापरून तुम्ही वाक्य बनवू शकता. यू कॅन मेक अ प्रॅक्टिस. ओके. त्यानंतर माय हेअर इज स्टील डम्प. माझे केस अजूनही नम आहेत. आपण म्हणतो अजूनही थोडे ओले आहेत टॉवेलने पुसल्यानंतर. वेन वी ड्राय आवर हेअर आफ्टर दॅट वी फील सम डम्प. आपण टॉवेलने केस पुसल्यानंतरही थोडंफार जी नमी असते, म्हणजे थोडेफार ओले असतात, त्याला म्हणतात डम्प इथं. ओके. माय हेअर इज स्टील डम्प. आफ्टर ड्राईंग माय हेअर स्टील माय हेअर इज डम्प. अशा पद्धतीने कॉन्व्हर्सेशनमध्ये यूज करू शकतो. आफ्टर ड्राईंग माय हेअर आय फील माय हेअर इज स्टील डम्प. तरी मला असं वाटतं की माझे केस थोडेफार ओले आहेतच. ओके. त्यानंतर युअर बूट्स आर कवर्ड इन मड. तुझे बूट पूर्णपणे चिखलाने माखलेले आहेत किंवा चिखलाने भरलेले आहेत. युअर बूट्स आर कवर्ड इन मड. बघा, these all sentences are related to rainy season. Okay. And these all situations or these all sentences we use in rainy season. That's why these are all casual sentences. And you need to learn how to use these sentences in your conversation. And that's why I'm telling you how will you use these sentences in your conversation. Okay. बघा, त्यानंतर द हेलस्टॉर्म इज अबाउट टू स्टार्ट. गारपीट होणार आहे. गारपीट होण्याची शक्यता आहे. द हेलस्टॉर्म, गारपीट. द हेलस्टॉर्म इज अबाउट टू स्टार्ट. सुरू होण्याची शक्यता आहे किंवा होणार आहे. अबाउट टू स्टार्ट म्हणजे सुरू होणार आहे. ओके. त्यानंतर द रिव्हर इन आर एरिया इज फ्लडेड. आमच्या भागातील नदीला पूर आलेला आहे. द रिव्हर इन आर एरिया इज फ्लडेड बिकॉज ऑफ हेवी रेन. द रिव्हर इन आर एरिया इज फ्लडेड. कॉन्व्हर्सेशनमध्ये कसं यूज करायचं? बिकॉज ऑफ हेवी रेन इन आर एरिया द रिव्हर इन आर एरिया इज फ्लडेड, असं पण म्हणू शकता. कॉन्व्हर्सेशन बस. त्यानंतर बघा, डोंट गो इन मड. चिखलात जाऊ नकोस. डोंट गो इन मड अदरवाईज यू विल मेक युअर क्लोथ्स डर्टी. त्यामुळे तुझे कपडे कसे होईल? घाणेरडे होतील. Just try to make sentences and use it. Now it's a lightning. It's a lightning outside. बाहेर वीज होत आहे. Don't go outside. It's lightning outside. Don't go out. It's lightning outside. In this way, we can use these all sentences in our conversations. Now, it depends on you how you make the use of these sentences. Already I told you one thing. You know what? Few things we need to learn as it is. Everything we cannot translate in English. That's the truth. That's why this is for the practice of you. Okay? This is for the practice for you. And another thing, remaining tense, past perfect continuous tense. In the next video, we will learn past perfect continuous tense. आणि बघा, हे सर्व वाक्य तुमच्या कामाची आहेत. आणि मी परत सांगतोय की डिस्क्रिप्शनमध्ये तुम्हाला याची PDF लिंक मिळणार किंवा आणि हे जे सर्व सेंटेन्स मी ते घेतलेले आहेत बोर्डवर. मराठीमध्ये यासाठी अर्थ नाही लिहिलं, तुम्हाला समजून सांगितले फक्त, कारण थोडं स्पेस कमी पडतोय म्हणून. आणि म्हणून नाही का, या सर्व सेंटेन्सचं मराठीमध्ये विथ ट्रान्सलेशन PDF आहे, ती तुम्ही डाउनलोड करू शकता. आणि बघा, हे सर्व फक्त तुमच्या प्रॅक्टिससाठी आहे. कसं आहे, आपण टेन्स तर शिकतच आहे, पण काहीतरी आपल्याकडे रेडीमेड मटेरियल हवं प्रॅक्टिससाठी. म्हणून हे सर्व काही अधेमध्ये मी असा एखादा व्हिडिओ घेत असतो, तो तुमच्या प्रॅक्टिससाठी. आणि ही सेंटेन्स प्रॅक्टिस कशी करायची? सुरुवातीला एक काम करायचं की प्रत्येक सेंटेन्स हे 10 टाइम्स रिपीट करायचं. फॉर एक्झाम्पल, इट इज क्लाउडी टुडे, इट इज क्लाउडी टुडे, इट इज क्लाउडी टुडे, इट इज क्लाउडी टुडे. याने काय होणार आहे की तुमच्या टंगला ती सवय लागते. समटाईम्स आपल्याला माहीत असते एखाद्या वाक्याचा अर्थ, पण त्याला आपण वन स्ट्रोकमध्ये बोलू नाही शकत, कारण आपली जीभ तशी वळत नाही. त्यामुळे कसं आहे, 1 सेंटेन्स फॉर 10 टाइम्स. म्हणजे म्हणून नाही का, आपल्या जिभेला प्रॅक्टिस झाली पाहिजे, ती वळली पाहिजे व्यवस्थित. त्याला म्हणतात टंग प्रॅक्टिस. त्याच्यासाठी काय करायचं, एक सेंटेन्स 10 टाइम्स रिपीट करायचं, 10 वेळा म्हणून पाहिजे एक सेंटेन्स. आणि बघा, तोपर्यंत म्हणायचं जोपर्यंत ते इट्स क्लाउडी टुडे, इट्स क्लाउडी टुडे असं नाही झालं पाहिजे. इट्स क्लाउडी टुडे असं जर येत असेल तर नाही, परत त्याला रिपीट करायचं जोपर्यंत आपण 1 स्ट्रोकमध्ये म्हणा इट्स क्लाउडी टुडे, इट्स क्लाउडी टुडे. इट्स रेनिंग कॅट्स अँड डॉग, इट्स रेनिंग कॅट्स अँड डॉग्स, इट्स रेनिंग कॅट्स अँड डॉग्स. अशा पद्धतीने प्रॅक्टिस करायची आहे. ते याच्यासाठी की इट्स फॉर युअर टंग, तुमच्या टंग प्रॅक्टिससाठी. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा,
सबस्क्राईब करा. थँक्यू.